काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप साकोते यांनी मागितली उमेदवारी. म्हणाले, मी शहर उत्तर आणि दक्षिण साठी आहे इच्छुक. भाजप म्हणजे डीजेपी पार्टी. डीजेपी म्हणजे दोन्हीकडे देशमुख जनता पार्टी मध्ये उरलेलं आहे. त्यांच्या पक्षातले जे कट्टर म्हणा किंवा जे मांडणार आहेत त्यांनी म्हणतात आमचं काही चालत नाही. या दोघांपुरतंच पक्ष राहिलेला आहे आणि या दोन्ही उमेदवाराला तिथले स्वतः त्यांचे लोक कंटाळलेले आहेत. विजय देशमुख सुभाष देशमुखांवर केली टीका. राष्ट्रवादीचे 2 वेळा डिपॉझिट झाले जप्त. यंदा उत्तरवर काँग्रेस दावा करणार. तुम्ही 2 मतदारसंघातून तिकीट मागणी केली, दक्षिण आणि उत्तर, नेमकं तुमचं प्राधान्य कुठलं आहे? पहा, सुदीप साकोते यांनी काय म्हटलं आहे. उत्तरमध्ये भाजप बालेकिल्ला असं म्हणजे काय नाही, ते बीजेपी नाही आहे, फक्त बीजेपी म्हणून राहिलेलं आहे. उत्तर असो किंवा दक्षिण, दोन्ही हे डीजेपी राहिले, देशमुख जनता पार्टी राहिलेलं आहे. भाजपाचा आता आपण बघितलं असेल अंतर्गत, त्यांच्या विरोधामुळे इथं भरपूर नवीन उमेदवार तयार झालेले आहेत. तुम्ही 2 मतदारसंघातून तिकीट मागणी केली, दक्षिण आणि उत्तर, नेमकं तुमचं प्राधान्य कुठलं आहे मतदारसंघ? जे पक्षश्रेष्ठी ठरवतील ते आहे. प्रथम मध्ये आपले शाखा कार्यामुळे भरपूर कार्य झालेले आहेत, तिथं कार्यकर्ता तिथेही आहेत, उत्तर नाही आहे. दोन्ही उमेदवारी आपण उपटलेले आहे, उत्तर पक्ष जे ठरवतील तिथं आपण लढवायला तयार आहे. लिंगायत समाजामध्ये जास्त आहे, तर ते एक प्रकारे सिद्धेश्वर गोड गैरसमज आहे. समाजाचं प्रति त्यांनी मानकरी असले असते, इतकं प्रेम असलं असतं तर 20 वर्षाला समाजाप्रती एक स्मशानभूमी तर त्यांनी म्हणून दिलं असतं. अनेक असे मुद्दे आहेत, पालकमंत्री असताना देखील एक स्मशानभूमी आम्हाला तिथं रूपाभावानी सुद्धा दुसरं स्मशानभूमी नाही. लोकांची इतकी गैरसोय होती आहे, त्यामुळं समाजात देखील इतकं प्रचंड नाराजी आहे. माझं 7 ते 8 महिन्यापासून वेगळं सर्वे चालू आहे. बेंगलोरची टीम आहे, हैदराबादची टीम आहे, समाजाचा रोष भरपूर आहे. गेल्या 2 टर्म शहर उत्तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सुटलं होतं, तुमचा दावा तिथं कसा आहे? यंदा सुद्धा राष्ट्रवादीने तिथं दावा ठोकलेला आहे. दावा महाविकास आघाडीचं आमचा पक्ष आहे. निश्चितच राष्ट्रवादीचं आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 टर्मला डिपॉझिट जप झालं होतं, तरी काँग्रेसचं तिथं वेद साहेब होते, माझे आजोबा बाबूरावांना चाकोते होते, 52 आपले हुतात्मा मल्लपदंशी ठेव होते, म्हणजे 14 पैकी 7 कम तिथं काँग्रेसचा आमदार झालेला आहे. निश्चितच काँग्रेसला आम्ही मागणी करणार आणि कार्यकर्त्यांची एक मोठी फळी तिथं आहे, जे परवाच्या लोकसभेमध्ये जे पुनर्जीवित झाल्यासारखं झालेलं आहे. 70,000 लीडमध्ये जे आम्ही 35,000 लीड तोडलेलं आहे, त्यामुळं काँग्रेसला मिळावं असं आम्ही मागणी करणार आहे. कारण मुळात तेच आहे, भाजप तिथं अत्यंत निष्क्रिय आहे. तिथल्या आमदार आता आजचा चांगला दिवस आहे, मी जास्त टीका टिप्पणी करत नाही. म्हणजे जे 20 वर्ष असलेल्या आमदारांनी म्हणावं की नाही काम होत नाही, प्रशासन मला सहकार्य करत नाही, इथले जे अधिकारी आहेत ते मला सहकार्य करत नाही, त्यामुळं तिथं रखडलेलं आहे. रस्ते चांगले नाहीत, ड्रेनेज नाही, पाणीचं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे स्वतः मतदार होऊन यावेळेस बदल पाहिजे. ताईला आम्ही निवडून आलं तर खालची पूर्ण फळी ही आपोआप बदलून जाईल असं या अपेक्षाने लोकांनी स्वतः जनतेने यावेळेस इलेक्शन हातात घेतलेलं. तुम्ही बीजेपी म्हणण्याऐवजी बीजेपी म्हणलंय, काय ते बीजेपी म्हणजे काय? डीजेपी म्हणजे दोन्हीकडे देशमुख जनता पार्टीमध्ये उरलेलं आहे. त्यांच्या पक्षातले जे कट्टर म्हणा किंवा जे मांडणारे आहेत त्यांनी म्हणतात आमचं काही चालत नाही. या दोघांपुरतंच पक्ष राहिलेला आहे आणि या दोन्ही उमेदवाराला तिथले स्वतः त्यांचे लोक कंटाळलेले आहेत. जर विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव जर समोर आले तर कशी राहणार लढत तुमची? किरण देशमुख जर आले तर तुमची कसं बघता लढती इकडं? देशमुख आता मालकांचं म्हणाले तिकीट फायनल नाही म्हणून, आता त्यांचं चिरंजीव तर राहील आमची गोष्ट आहे. परवाच त्यांचं काहीतरी सर्वे पोल अंतर्गत सर्वे पोल बघितलं होतं, त्याच्यातच मला वाटतं चालू आमदार 3रा नंबरवर काहीतरी आहेत. मुलाचं तर आता प्रश्नच लांब नाही. म्हणजे यंदाच्या लोक यावेळेस मतदारसंघाचं चित्र बदलणार आहे.
ताईंनी ज्या पद्धतीने म्हणजे लोकसभेला हातात घेतलं, निश्चित यावेळेस महाविकासचं मला तर वाटतंय 11 पैकी 10 सोलापूर जिल्ह्यात या महाविकासचे सीट येणार आहे.